परफॉर्मन्स कंटिन्यू करीत करीत पुढे होत पाहिजे. परतून एकदा पुढे परीक्षण लावायचे असा लोकांनी मध्ये राहायचे ना. पुढले पथक जाऊन असं शांतादुर्गा शिवरंजनी कला पथक. बेता महाराज तुमचे परफॉर्मन्स कंटिन्यू पुढे असू दे. परत पुढे जजिंग दाबाचे असं आगे बोलले. परफॉर्मन्स पुढे चालू ठेवा प्लीज. कंटिन्यू करून पुढे होता. तुमचे परफॉर्मन्स कंटिन्यू करीत करीत पुढे होत पाहिजे. परतून एकदा पुढे परीक्षण लावायचे असा लोकांनी मध्ये राहायचे ना. पुढले पथक जाऊन असं शांतादुर्गा शिवरंजनी कला पथक. कोपरवाडा कुट्टी गोंडा. असे स्पर्धकांना विनंती करता बेगम तुमच्या स्पर्धेक सुरुवात करची. शांतादुर्गा शिवरंजनी कला मंडळ कुट्टी गोंडा. आणि तुमकां विनंती करता की माझे परफॉर्मन्स करीत करीत पुढे वचपाचे. कित्याक पुढे लोक तुमचे परफॉर्मन्स घेवपाक आतुरलेले आसा. एका जाग्यार रावू नाकात. परत एकदा पुढे हांगा परीक्षण घेवपाचें आसा. हांगा करीत करीत तुमी फुडें वचपाचें. सो तुमचो टायम आता स्टार्ट जाल्लो आसा. जजीस शांतादुर्गा शिवरंजनी कला मंडळ फोक डान्स 07 प्लीज नोट. Okay.
गोष्टी आमची असली पहिली जुनी आमची सफाई तुले दिसे तुम्हारे आयत आम्ही आम्हाला गोष्टी आमची असली पहिली जुनी आमची सफाई तुले दिसे तुम्हारे आयत आम्ही आम्हाला मन करता मनाच्या दूर आज आम्ही आम्हाला तुझ्याच आशीर्वादाने पाऊल घालता मला नमन करता मनाच्या दूर आज आम्ही आम्हाला तुझ्याच आशीर्वादाने पाऊल घालता मला जयमचे भंगराळे जयमचे भंगराळे नाचय आम्ही गाऊया आम्ही सोबी नाचय माना जयमचे भंगराळे जयमचे भंगराळे नाचय आम्ही गाऊया आमच्या मारा गोष्टी आमची असली पहिली जुनी आमची सफाई गोष्टी आमची असली पहिली जुनी आमची सफाई दूरी पेटो उजवाडाने दाखवया दूरी पेटो उजवाडाने दाखवया लोकलेच्या खेळगड्याने नाना खेळता लोकलेच्या खेळगड्याने नाना खेळता दूरी पेटो उजवाडाने दाखवया दूरी पेटो उजवाडाने दाखवया लोकलेच्या खेळगड्याने नाना खेळता लोकलेच्या खेळगड्याने नाना खेळता गोष्टी आमची असली काही जुनी आमची सफाई तुम्ही दिसे आयात तुम्हारे आयात आम्ही आम्हाला गोष्टी आमची असली काही जुनी आमची सफाई तुम्ही दिसे
चरती ऐलात आम्ही नाचाया मनात चालला चरती ऐलात आम्ही नाचाया मनात धुमकाचा ताला सगळे सालाबाद होते खेळताय मनात धुमकाचा ताला सगळे सालाबाद होते खेळताय मनात नवन केले जळता दुखतात आज मी अमरात म्हातार घेऊन घेऊन आम्ही हवे खेळताय मनात हवे खेळताय मनात हवे खेळताय मनात. धन्यवाद धन्यवाद. आता हे पुढे परफॉर्मन्स अशा तुम्ही पुढे करीत होताचे प्लीज माझे पुढे परत इथं परीक्षण जावपाचें आसा आमचे फुडें लोकूय तुमचे परफॉर्मन्स पळोवपाक आतुरलेले आसा. हांव सगळ्यांक मागता पथका कडेन काय फुडें तुमचे परफॉर्मन्स करीत फुडें वचपाचें. फुडले पथक जावन आसा साई स्त्री शक्ती संभाजीनगर. हांव मागता की मातशें टायम स्वता कडेन टायमाचें बंधन पाळचें. तुमचो टायम लिमीट 10 मिनटां आसा. हांगा परीक्षण जावपाचें आसा. साई स्त्री शिवाजी संभाजी नगर रोमटाबाई क्रमांक 1. परफॉर्मन्स करीत करीत माझ्या पुढे यात प्लीज. हे तर सांस्कृतिक मंडळ काणकोण हांगा परफॉर्मन्स करपाचें आसा. मातशें विनंती करता की मातशें तुमचें फोक डान्स 09 मातशें बेगीन परफॉर्म करता. परफॉर्मन्स करून फुडें वचपाचें. श्री बेताल महाराज की मज संगत तुम्ही गोपाच्या भेटीला आलो. गोपाच्या भेटीला आलो. अरे भले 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 का तू कडस रे करमलीचे लानातलं वडगाव. का तू कडस रे करमलीचे तू कडस रे करमलीचे लानातलं तू कडस रे करमलीचे लानातलं तू कणस रे करमलीचे दाव लानातल्या वड ताऊ काणकोणकारांना. अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार. अरे भले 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 दोरी विणली चुंबाची पूजा केली गोफाची. भले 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 दोरी विणली चुंबाची पूजा केली गोफाची.
दोरी विणली सुंभाची पूजा केली गोपाची अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 चाफा फुल्ला आड्यार चाफ्याचं परमळ वाड्यार चाफा फुल्ला आड्यार चाफ्याचं परमळ वाड्यार अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 शेवते झाडाचो लांब ताळ्यो शेवते फुल कोळ्यो शेवते झाडाचो लांब ताळ्यो ते फुल कोळ्यो आबोले भाई गोवरण तुझो शेवते ना मागला पर हळदूचो अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 वैला वैला डोंगरा फुलयला मगरा देव तुझा नगरा उत्सव झाला अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 चला रे गड्यानो खेळ खेळूया दोरीच्या संगे गोफ विणूया चला रे गड्यानो खेळ खेळूया दोरीच्या संगे गोफ विणूया अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 या वाटेन त्या वाटेन सूर्य उगवला सूर्याच्या किरणाक वाघ गोटेला या वाटेन त्या वाटेन सूर्य उगवला सूर्याच्या किरणाक वाघ गोटेला अरे भले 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 जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार जय जयकार जय जयकार बेता महाराजाचा जय जयकार अरे भले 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 वा वा किती आनंद झाला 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 भले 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 हॅलो असे परफॉर्मन्स करीत करीत सगळ्यांनी पुढे वचपाचें टायम लिमिट 10 मिनटां आणि एका जाग्यार रावपाचें ना हळूहळू तुम्ही फुडें वचात फुडले जावन आसा साई श्री शक्ती संभाजी नगर टायम लिमिट 10 मिनटां आणि जाता जाल्यार परफॉर्मन्स करीत करीत फुडें वचात मातशे फुडें येयात सगळ्या स्पर्धकांक आमी विनंती करता की परफॉर्मन्स करीत करीत फुडें वचपाचें 2 कडेन हांगा परीक्षण जावपाचें आसा हांगा आनी फुडें
स्पर्धक क्रमांक 8 रामेश्वर कला संघ होंडा, परीक्षकांनी नोंद घेवची. स्पर्धक क्रमांक 8 रामेश्वर कला संघ होंडा, तुमचो टाइम असा 10 मिनटां आणि ह्या 10 मिनटान परफॉर्मन्स करीत परतून फुडें तुम्ही परफॉर्म करीत वचपाचें. टाइम वेस्ट करपाचो ना. परीक्षकांनी नोंद घेवची. रामेश्वर कला संघ होंडा, स्पर्धक क्रमांक 8, परवरी शिगमोत्सव समिती हांगासर सगळ्यांक उपस्थित स्वागत करता आणि आम्ही स्पर्धकांक विनंती करता की हॅलो, मातसो टाइम वेस्ट करपाचो ना तुमच्या माईक जाय तुमकां. मातसो टाइम वेस्ट करू नाकात. माईक जाय. ओके, परफॉर्मन्साक सुरवात करची कित्याक अजून खूप फोल्डान हांगा जावपाचें आसा. प्लीज 1 2 3 स्टार्ट. हॅलो येता ऐकपा. हॅलो ए वाद्या वाद्या हॅलो. ला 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 la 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 la. नमन करता मानाचा गुरु, नमन करता मानाचा गुरु. दिवल्यांचा खेळ केला सुरू, दिवल्यांचा खेळ केला सुरू. पहिले नमन करू माना गुरु, त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू. पहिले नमन करू माना गुरु, त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू. नमन करता मानाचा गुरु, नमन करता मानाचा गुरु. दिवल्यांचा खेळ केला सुरू, दिवल्यांचा खेळ केला सुरू. जग्या देवा नमन करून खेळ मांडिला, घुमटाचा मधुर तल खेळ रंगला. जग्या देवा नमन करून खेळ मांडिला, घुमटाचा मधुर तलर खेळ रंगला. नमन करता मानाचा गुरु, नमन करता मानाचा गुरु. दिवल्यांचा खेळ केला सुरू, दिवल्यांचा खेळ केला सुरू. पहिले नमन करू माना गुरु, त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू. पहिले नमन करू माना गुरु, त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू. नमन करता मानाचा गुरु,
नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू जाणट्यानेंट्याकटा येऊन खेळ खेळूया गोयची संस्कृत आहे आम्ही राखून दवरूया जाणट्यानेंट्याकटा येऊन खेळ खेळूया गोयची संस्कृत आहे आम्ही राखून दवरूया नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू राधा कृष्ण देवाचा अवतार बसैला आम्ही रता राधा कृष्ण देवाचा अवतार बसैला आम्ही रतार त्याच्या आशीर्वादान आम्ही चलता रथ हो माना त्याच्या आशीर्वादान आम्ही चलता रथ हो माना नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू जाणट्यानेंट्याकटा येऊन खेळ खेळूया गोयची संस्कृत आहे आम्ही राखून दवरूया जाणट्यानेंट्याकटा येऊन खेळ खेळूया गोयची संस्कृत आहे आम्ही राखून दवरूया नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू पहिले नमन करू माना गुरु त्याच्या कृपेनं आम्ही केला सुरू नमन करता मानाचा गुरु नमन करता मानाचा गुरु
दिवल्यांचा खेळ केला सुरू दिवल्यांचा खेळ केला सुरू दोन मिनिटं बोलल्या गय हे आमचे शोभित सुंदर झाडा फुलांनी भरल्या डोंगर खुशाल कायेचे कलाकारांचे खुशाल कायेचे कलाकारांचे गीत आम्ही गायले भांगराळ गोयचे गीत आम्ही गायले भांगराळ गोयचे ला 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 हॅलो हॅलो परत हांगा मदी गर्दी कोणी करची नाही आणि सगळ्या स्पर्धकांना विनंती करता की तांच्यांनी परफॉर्मन्स तुमचे परफॉर्मन्स करीत करीत फुडें वचपाचे फुडें प्रेक्षक तुमचे परफॉर्मन्स पळोवपाक आतुरलेले आसात सगळ्या स्पर्धकांक आमी विनंती करता की टायमाचे बंधन सगळ्यांनी पाळचे आमचो टायम लिमीट आसा 10 मिनटां वयर हांगा स्पर्धक तुमचे परफॉर्मन्स 10 मिनटांत सोंपोवपाचे सगळ्या लोकांक एक विनंती आसा कोणूच फुडें येवचें न्हू कारण आमी दोन कडेन जजीस बसयल्या आनी सगळ्यांचो परफॉर्मन्स दोन कडेन जातलो कोणी थंयसून फुडें येवपाची गरज ना तुमच्या सगळ्यां कडेन मागता आमकां सहकार्य करचें कारण आमचा रोमटा मॅच चालू जाल्लो आसा दोन कडेन जज बसल्यात आनी दोन कडेन परफॉर्म जातले कोणीय फुडें येवपाची गरज ना सगळ्यांक पळोवपाक मेळटलें आमी पर्वरीम शिगमोत्सव मंडळान अशी वेवस्था केल्ली आसा की दोन कडेन परफॉर्म करचें म्हणून तुमचे कडेन मागता की कोणीच फुडें येवचें न्हू आनी कोणी डिस्टर्ब करचें न्हू मातशें फुडें राव सगळ्यांक पळोवंक मेळटलें थंयसरूय परफॉर्म करता मातशें फाटीं राव अशी फुडें स्ट्रेट राव दोन कडेन परफॉर्म करताले सगळ्यांक पळोवंक मेळटलें मातशें फाटीं राव तांकां नाचोवंक मेळचें ना तुम्ही बाहेर या तेवढ्यान बाहेर हॅलो Hadi.